सावरगाव मस्के येथील जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीची निवड. जाफराबाद तालुक्यातील सावरगाव मस्के येथील जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आत्माराम साहेबराव मस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी नंदू सूर्यभान मस्के, सदस्यपदी विष्णू प्रल्हाद पवार, सदस्य सो नंदा सुनील पवार मस्के, सो उषा नंदकिशोर काकडे, सो निशाली नंदकिशोर काळे, सो शोभा राजू गाडगे, सो मंगला रमेश मस्के, सो सविता गजानन मस्के, श्रीकृष्ण विनायक मस्के, शिक्षणतज्ञ सो ज्ञानेश्वरी श्रीराम मस्के, ग्रामपंचायत सदस्य श्री बालाजी मस्के यांची निवड करण्यात आली. यावेळी सरपंच नंदू मस्के, उपसरपंच श्रीराम मस्के, सदस्य विष्णू पाटील मस्के, दगडोबा पाटील मस्के, चेअरमन सुरेश पाटील मस्के, पंचायत समिती सदस्य माधू जाधव, नंदकिशोर काळे, विजय मस्के, ज्ञानेश्वर मस्के, विठ्ठल मस्के, समाधान मस्के, कैलास मस्के, अंकुश मस्के, सुनील मस्के, सुरेश मस्के, भाईजान मस्के, रमेश मुळेकर, शिवाजी मस्के, लक्ष्मण मस्के, राजू मस्के, माजी सरपंच राजू मस्के, ग्रामपंचायत शिपाई श्याम मस्के, राजू काळे, अभिजित मस्के, भास्कर मस्के, भाऊसाहेब मस्के, रामेश्वर मस्के, दमोंता मस्के, यशी बोर्डे सर, मुख्याध्यापक श्रीमती एस के देशपांडे मॅडम, के बनकर सर, एस बी ठाकूर सर, एस आर लंगोट सर, श्रीमती एल आर चंपातेकर मॅडम सर्व पालक उपस्थित होते. पारदर्शक वार्ता, जाफराबाद.